नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करते। तर आज आपण उन्हाळा स्पेशल उडीद मुगाचे मिक्स पापड बनवणार आहोत। तर तुम्ही बघू शकता इथे छान पिवळे धम्म हे पापड तयार होतात आणि चवीला तर ते अप्रतिम लागतात। त्यासोबतच इथे या पापडांसाठी मी घरगुती मसाला वापरलेला आहे। तुम्ही बघू शकता भाजल्यानंतर सुद्धा हा पापड किती छान पिवळा झालेला आहे। तर चला वेळ न घालवता आपण इथे पापड कसे बनवायचे ते बघूया। तर हे पापड बनवण्यासाठी आपल्याला अर्धा किलो उडीदाची डाळ लागणार आहे। तर ही पॉलिशची डाळ आपल्याला घ्यायची आहे। त्याचबरोबर इथे एक पाव म्हणजे 250 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे। आता ह्या दोन्ही डाळी आपल्याला एक स्वच्छ धुतलेला रुमाल घेऊन त्यामध्ये 2 ते 3 वेळा छान पुसून घ्यायचे आहेत। म्हणजे विकतच्या डाळींवर जी धूळ वगैरे असते तर ती या प्रकारे कापडाने पुसल्यामुळे निघून जाते। आता या दोन्ही डाळी आपल्याला या प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित ह्या मिक्स करून आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे आहे। तर दळताना एक लक्ष ठेवायचं की डाळ ही हरभरा डाळीच्या पिठानंतरच दळावी, गहू किंवा ज्वारी नंतर किंवा दुसऱ्या कोणत्याही धान्याच्या नंतर ही दळू नये। तर ही डाळ छान मैद्याप्रमाणे अगदी बारीक दळून घ्यावी। तुम्ही बघू शकता इथे छान अशी बारीक ही डाळ दळलेली आहे। आता आपल्याला हिला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे डाळीचे मोठे भाग असले तर ते चाळणीवर राहतील आणि आपले पापड फाटणार नाहीत। तर या पद्धतीने इथे मी ही संपूर्ण पीठ चाळून घेतलेला आहे। तर आता आपण या पापडांसाठी मसाला तयार करूया। तर हा 1 किलो पापडांसाठी मी मसाला तयार करून ठेवत आहे। तर इथे मी 1.5 चमचा मिरे घेतलेले आहेत, ते या प्रकारे जाडसर कुटून घेतलेत खलबत्त्यामध्ये। अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे। त्यानंतर इथे 6 चमचे पापड खार घेतलेला आहे आणि 5 चमचे इथे मीठ घेतलं आहे, आपलं साधं रेग्युलरचं मीठ। त्यानंतर अर्धा चमचा इथे हिंग घेतलेला आहे। तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे आपला मसाला तयार होईल। तर इथे या पापड मसाल्यामध्ये पापड खाराच्या ऐवजी आपण बेकिंग सोडासुद्धा वापरू शकता, परंतु पापड खारने पापड छान फुलतात, त्यामुळे शक्यतोवर पापड खारच वापरावा। आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपण 1.5 किलोचे पापड करणार आहे, त्यामुळे आपण तेवढाच मसाला इथे वापरूया यामधील। आता या मसाल्याचे ग्रॅममध्ये प्रमाण किती तर हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामध्ये तुम्ही नक्कीच बघून घेऊ शकता जर तुम्हाला चमच्याने मोजता नाही आलं तर आता हा मसाला आपला तयार झालेला आहे। अगदी छान हा मसाला तयार होतो आणि खूप छान चवदार असे या मसाल्याने पापड तयार होतात। तर बघा आता इथे मी अर्धा ग्लास कोमट पाणी घेतलंय, त्यामध्ये मी या पूर्ण मसाल्याचा 1/2 भाग मसाला यामध्ये टाकलेला आहे, कारण इथे आपण 1/2 किलोचे पापड करणार आहोत। त्यामुळे आता हा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे। यातील मीठ यामध्ये विरघळलं पाहिजे। आता पापड खारसुद्धा चवीला थोडा खारट असतो, त्यामुळे आपण मीठ थोडं कमी घातलं आहे। तर तुम्ही यामध्ये बदल करून पापड खार कमी आणि मीठ जास्त असं सुद्धा घेऊ शकता आपल्या आवडीनुसार। तर आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच पापडांचं पीठ भिजवण्यास घ्यायचं आहे। तर तोपर्यंत आपला हा पापड खार आणि मीठ यामध्ये पूर्ण विरघळलं जातं। आता हे पाणी थंड झालं आहे, तर इथे मी 1/2 किलो पीठ 2 भागांमध्ये वाटून घेतलं आहे। सुरुवातीला अर्ध भिजवणार आहे, त्यानंतर अर्ध, तर त्यानुसार अर्ध पाणी मी या पिठामध्ये ॲड केलेलं आहे। आणि आता लागेल तसं आपण साधं पाणी यामध्ये वापरूया आणि हा गोळा आपल्याला घट्टसर अगदी पुरीला मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाही। तर हे पीठ मळताना हे चिकट असतं, त्यामुळे थोडंसं मळायला आपल्याला कठीण जातं। थोडासा यामध्ये तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता। आता या पद्धतीने बघा हा गोळा बऱ्यापैकी जमून आलेला आहे। तर आता हा छान असा घट्ट मळून तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता घट्ट गोळ्याचे पापड छान येतात। तर जास्त घट्टही नाही मळायचा, नाहीतर पापडांना क्रॅक पडतात। आता हा गोळा आपल्याला साधारण 1 तासासाठी झाकून ठेवायचा आहे। तर याला हवा लागायला नको, नाहीतर वरती याला खपली यायला सुरुवात होते। आता अर्धा गोळा आपण इथे परत मळायला घेऊया। तर इथे बघा अर्ध जे पाणी उरलेलं आहे मसाल्याचं ते आता इथे घातलेलं आहे आणि बाकी थोडं साधं पाणी घालून आपल्याला
हा गोळा मळून घ्यायचा आहे। तर आता ह्या उरलेल्या अर्धा किलोच्या पिठामध्ये मी इथे अर्धा चमचा शोप घातलेला आहे। तर हिला कुटून वगैरे घेतलेली नाही, अख्खीच शोप इथे मी घातलेली आहे। तर या शोपमुळे सुद्धा पापड छान असे पिवळे धम्म थोडेसे हिरवट येतात आणि चवीलाही खूप छान लागतात। आता या प्रकारे हा गोळा सुद्धा मी घट्टसर मळून घेतलेला आहे। आता हे दोन्ही गोळे आपले मळून झालेले आहेत। आता आपण यांना 1 तासासाठी झाकून ठेवूया। तर छान असं हवाबंद भांड्यामध्ये आपल्याला पॅक अशा झाकणाच्या आतमध्ये हे ठेवायचे आहेत। आता 1 तासानंतर आपण हे पापड करण्यास घेणार आहोत। तर आता 1 तास झालेला आहे। तुम्ही बघू शकता इथे गोळाचा रंग सुद्धा आपल्याला थोडा चेंज झालेला दिसतो आहे आणि हा गोळा छान मुरलेला आहे। आता पुढची या गोळ्याची स्टेप ही फार महत्त्वाची आहे। तर आपल्याला याला छान असा कुटून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हा कुटू शकता। तर इथे मी या भांड्यामध्येच कुटून घेणार आहे। तर त्यासाठी इथे मी या लोखंडी मुसलीला या प्रकारे तेल लावून घेतलंय आणि गोळ्यावर सुद्धा थोडं तेल घातलंय। आता या प्रकारे याला छान असा कुटून घ्यायचा आहे। अगदी मऊ हा व्हायला हवा। तर जेवढा आपण गोळा छान कुटून घेणार तेवढे आपले पापड छान होतात। तर या प्रकारे पलटवून सर्व बाजूंनी हा गोळा आपल्याला छान असा कुटून घ्यायचा आहे, अगदी मऊ होईपर्यंत। तर थोडंसं तेल आणखी इथे मी घातलेलं आहे, कारण हे उडदाचं पीठ असल्यामुळे ते वारंवार चिकटतंय मुसलीला। तर या पद्धतीने आपल्याला याच्या घड्या घालून सर्व साईडने याला छान कुटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आता या गोळ्यामध्ये बराचसा चेंज आपल्याला दिसतो आहे। छान असा सॉफ्ट झालेला आहे आणि रंग सुद्धा मस्त आलेला आहे। तर या प्रकारे हाताने छान असा ताणून परत आपण कुटून घेणार आहोत। आता थोडंसं अर्धा चमचा तेल आणखी घातलंय। तर या गोळ्याची जेवढी मेहनत इथे करणार तेवढं आपले पापड छान होतात, मस्त पिवळे आणि लाटायलाही सोपे जातात। तर या प्रकारे आपण ताटात सुद्धा हा गोळा कुटून घेऊ शकता। तर इथे 7 ते 8 मिनिटांपर्यंत हा गोळा मी छान कुटून घेतलेला आहे। आता हा गोळा या प्रकारे तोडून याचे 3 भाग मी बनवून घेते आणि या प्रकारे आपल्याला एका पोळपाटावर याला लांबट आकार द्यायचा आहे। तर पापड बनवण्यासाठी आपल्याला याचे गोळे छोटे छोटे बनवून घ्यायचे आहे। तर त्यासाठी आपल्याला असा लांबट आकार या गोळ्याला द्यायचा आहे। तर त्यासाठी थोडा तेलाचा वापर सुद्धा करायचा। तर याच प्रकारे आपल्याला उरलेल्या गोळ्यांचे सुद्धा लांबट भाग बनवून घ्यायचे आहेत। तर इथे बघा हे तिघही भाग या प्रकारे मी लांबट बनवून घेतले। आता याचे आपल्याला गोळे कापायचे आहेत। तर यासाठी मी इथे दोऱ्याचा वापर करत आहे। तर या प्रकारे दोरा याला बांधून ओढायचा आणि छान असा हा गोळा आपल्याला पापड लाटण्यासाठी मिळतो। तर हे सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता, परंतु दोऱ्याने हे छान कापले जातात, सुरीला ते चिकटतात। तर या प्रकारे इथे मी 3ही लांबट भागाचे गोळे बनवून घेते पापड लाटण्यासाठी। तर आपण पापड जेवढे लाटणार तेवढेच गोळे एका वेळेस करायचे। जर आपण जास्त गोळे एकाच वेळेस करून ठेवले तर त्यावर खपली येते आणि मग ते पापडामध्ये तसंच दिसून येतं। त्यामुळे आयत्या वेळी या प्रकारे गोळे करून घ्यायचे। तर इथे आपले हे गोळे आता तयार झालेले आहेत। तर आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला पापड लाटायचे आहे। तर त्यासाठी तुमच्याकडे जर असं पापड प्रेस मशीन असेल तर त्यामध्ये आपण त्यांच्या पुऱ्या बनवून घेऊ शकतो, म्हणजे आपले पापड लवकर होतात। तर त्यासाठी या प्रकारे या पापड प्रेस मशीनला तेल लावून घ्यायचं आणि गोळासुद्धा थोडासा तेलात बुडवून या प्रकारे आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे आपल्या छान पुऱ्या तयार होतात आणि मग पुढील पापड लाटायला आपल्याला सोपा जातो आणि पापड लवकर लाटणं होतात। तर आता बघा छान अशी ही पुरी तयार झालेली आहे। तर इथे मी याला लावण्यासाठी मूग डाळीचे पीठ घेतले। तर आपण पापड भिजवताना त्यातील पीठसुद्धा वेगळं काढू शकता पापडाला लावण्यासाठी। तर आता हे पूर्णपणे तेलात आपण हे पापड लाटणार नाही आहोत। तर या प्रकारे पुऱ्या लाटून मग पिठाचा वापर करून हे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत। तर हे पापड आपल्याला पोळपाटावरच लाटायचे आहेत। तर हे पापड लाटण्यासाठी या प्रकारे आपल्याला लाटणं लागेल। या प्रकारे लांबट रेषा असतात, यामुळे पापड लवकर लाटला जातो। कडे पापड प्रेस मशीन नसेल तर तुम्ही या प्रकारे पोळपाटावरच थोडंसं तेल लावून
या प्रकारे पातळ अशी पुरी लाटून घ्यायची। आता ही आपल्याला थोडीशी या साठ्यामध्ये म्हणजे मूग डाळीच्या पिठात बुडवायची आहे आणि या प्रकारे लाटून घ्यायची आहे। तर इथे मी पिठाचा वापर केलेला आहे। जर तुम्हाला तेल लावूनच हे पापड लाटायचे असतील तर तुम्ही तसे सुद्धा हे लाटू शकता। तर पातळ गोळा जर आपला झालेला असेल तर इथे आपल्याला पिळावंच लागतं। तर या पद्धतीने बघा ही पापड मी बनवून घेत आहे। तर हे आपल्याला या प्रकारे एकावर एक ठेवायचे आहेत आणि झाकून ठेवायचे म्हणजे ते आणखी पिवळे होतात। आणि त्यानंतर सर्व गोळा झाल्यानंतर या प्रकारे आपल्याला एखाद्या सुती कपड्यावर पसरवून घ्यायचे आहेत आणि घरात आपल्याला दोघी बाजूंनी फॅन खाली 15-15 मिनिटं सुकून घ्यायचे आहेत। एक बाजू सुकली की पलटवायचे। तर या पद्धतीने इथे मी हे पापड घरामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटं हे आणखी थोडे वाळवून घ्यायचे आहेत। त्यापेक्षा जास्त वाळवायचे नाही, नाहीतर याचे तुकडे पडतात। तर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला हा पापड तयार झालेला आहे। तर आपण यामध्ये अख्खं जिरं वापरलं तरी सुद्धा हे पापड फाटलेले नाहीत, कारण आपण गोळा छान 1 तास मुरू दिलेला आहे। एका तासापेक्षा जास्तही मुरू दिला तरी काही हरकत नाही। आणि मिरे सुद्धा या प्रकारे छान बारीक करून घेतलेत, त्यामुळे हे पापड फाटत नाहीत। तर बघा हे तयार आहेत आपले छान असे उडीद मुगाचे पापड। आता हे पापड आपल्याला वाळून झाल्यानंतर छान स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे आणि मधून एखाद्या महिन्याने याला बाहेर काढून ऊन द्यायचं आहे, नाहीतर याला कीड लागते। तर आता इथे आपण काही पापड भाजून बघूया। तर इथे मी डायरेक्ट गॅसवरती हे पापड भाजून घेते आहे। जाळीवर सुद्धा आपण ते भाजू शकता। तर बघा किती छान असा पिवळा मस्त असा रंग आलेला आहे। पापड सुद्धा जळत नाहीये। बघा किती छान असे पापड आपले तयार झालेले आहे। तर इथे बघा मी दुसरा सुद्धा पापड इथे भाजून दाखवत आहे। तर हे पापड तुम्ही तळून सुद्धा खाऊ शकता। तर बघा किती छान असे पिवळे धम्म आपले हे पापड तयार झालेले आहेत। चवीलाही ते तेवढेच अप्रतिम लागतात। तर बघा अतिशय नरम हे पापड तयार झालेले आहेत आणि चवीला खूप टेस्टी आहेत। तर हे पापड बनवताना आपण काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत। एक म्हणजे पापडाचं पीठ बारीक दळावं, त्यानंतर ते चाळून घ्यावं आणि पापडाचा गोळा भिजवताना छान घट्टसर मीडियम थिकनेसचाच मळावा। म्हणजे जास्त जर घट्ट गोळा मळला तर त्याचे पापड लाटताना ते फाटतात आणि आपले हातसुद्धा खूप दुखतात। त्याचबरोबर मसाल्याचं योग्य प्रमाण घ्यायचं। जर यामध्ये बेकिंग सोडा जास्त झाला तर पापड लाल होतात। त्याचप्रमाणे गोळासुद्धा छान कुटून घ्यायचा आहे 7 ते 8 मिनिटांपर्यंत, नंतरच पापड करायचे आहे। तरच पापड छान होतात, मऊ होतात मस्त। आणि हे पापड आपण बनवून झाल्यानंतर दोघी बाजूंनी छान असे वाळवून नंतरच डब्यात भरायचे आहे, नाहीतर त्याला कीड लागते। तर या पद्धतीने पापड तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा जरूर सबस्क्राईब करा। यापूर्वीसुद्धा उन्हाळा स्पेशल वाळवणीचे पदार्थांच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे। चॅनल लोगोवर क्लिक करून त्या तुम्ही बघू शकता। त्याचबरोबर आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायची असल्यास तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा, त्याचा व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करणार। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा। थँक्यू।